देहि करावलंबम। विघ्न विनाशक लक्ष्मी नृसिंह भगवान की जय। हरे कृष्ण. हरे कृष्ण. अनंत अनंत धन्यवाद हेमा पै माताजी. भारी चंद करून तुम्ही डिसाइड केले. मस्त धन्यवाद. नरसिंह लक्ष्मी नरसिंह स्तोत्राचे एक जस्ट 2 लाईनांतू एक समरी सांगू प्रयत्न करता. आदि शंकराचार्य विरचित लक्ष्मी नरसिंह स्तोत्रांतू हे भौतिक प्रपंच म्हळ्यार दुःखाला येतकून म्हाका मुक्ती दी देवा म्हूण मागून घेता सची. तशीच हे भवसागरा चक्र जन्म मृत्यू जरा व्याधीचे सैकल तकून म्हाका मुक्ती दी देवा म्हूण मागून घेता सची. तशीच काम क्रोध लोभ मोह म्हळ्यार हे बंधना तकून कालबंधना तकून आणि 3 गुणा तकून म्हाका मुक्ती दी देवा मेगेल वैर अनुग्रह करी म्हूण मागून घेता सची. अनंत अनंत धन्यवाद. धन्यवाद हेमा पै माताजी. प्रति वेळेशीच तुम्ही येऊ कमुकारी आणि पार्टिसिपेट करता. भारी चंद कोण रिसाइट केले. धन्यवाद. हरे कृष्ण. आता मी मुखारी दशावतार स्तोत्र ऐकूया. आमगे लुटासची डॉक्टर कामाक्षी माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री जयदेव गोस्वामी रचित श्री दशावतार स्तोत्र गीता गोविंद हे बुक तिकडून घेतले. प्रलय पयोधि जले धृतवानसि वेदम् विहितवहित्रचरित्रमखेदम् केशवधृता मीनशरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे क्षितिरिह विपुलतरे तिष्ठति तव पृष्ठे धरणि धरणकिरणचक्रगरिष्ठे केशवधृता कूर्मशरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे वसति दशन शिखरे धरणी तव लग्ना शशिनि कलंक कलेवनिमग्ना केशवधृता शूकर रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे तव कर कमलवरे नखां अद्भुत श्रृंगार दलिता हिरण्यकशिपु तनुभृंगा केशवधृता नरहरि रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे छलयसि विक्रमणे बलिमद्भुत वामना पदनखनीरजनित जन पावना केशवधृता वामन रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे क्षत्रिय रुधिरमये जगदपगत पापम् स्नपयसि पयसि शमित भवतापम् केशवधृता भृगुपति रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे वितरसि दिक्षुरणे
दिक्पतिकमनीयम् दशमुखमौलिबलिं रमणीयम् केशवधृता रामशरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे वहसि वपुसि विशदे वसनं जलदाभम् हलहति भीतिमिलितयमुनाभम् केशवधृता हलधररूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे निन्दसि यज्ञविधे अहह श्रुतिजातम् सदय हृदय दर्शित पशुघातम् केशवधृता बुद्ध शरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे म्लेच्छनिवहनि धने कलयसि करवालम् धूमकेतुम् इव किम् अपि करालम् केशवधृता कल्कि शरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे श्री जयदेव कवे इदमुदितमुदारम् शृणु सुखदं शुभदं भवसारम् केशवधृता दशविधरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे वेदान् उद्धरते जगन्ति वहते भूगोलम् उद्बिभ्रते दैत्यं धारयते बलिं छलयते क्षत्रक्षयं कुर्वते पौलस्त्यं जयते हलं कलयते कारुण्यम् आतन्वते म्लेच्छान् मूर्छयते दशकृति कृते कृष्णाय तुभ्यं नमः कृष्णाय तुभ्यं नमः कृष्णाय तुभ्यं नमः हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण माताजी, तुम्ही अनुवाद सांगताच ना माताजी? हरे कृष्णा हे दशावतार स्तोत्र श्री जयदेव गोस्वामी हांनी रचित केलेले गीता गोविंद ह्या बुकांतू मेन्शन केलेलं असं हांतू जयदेव गोस्वामी त्यांनी देवाले दशावताराचे वर्णन केला. फर्स्ट वर्सांतू मत्स्यावतारांतू कशी कृष्णानं वेदाचे रक्षण केले म्हणून सांगितलं असं. सेकंड
कूर्मवतारंतु मंदार पर्वत ताचे त्या लिलेचे वर्णन केलेले आसा. तिन्हीचे अवतारांतू वराह अवतारांतू कशी देवाना वराह रूप घेवन भूमिक रक्षण केले. गर्भोदकाचे तगुपावील भूमिक कशी उभारून हाडून रक्षण केले म्हणून मेन्शन केलेलं आसा. 4 वर्सांतू नरसिंह अवताराचे वर्णन केलेलं आसा. कशी देवाना नरसिंह रूप घेवन प्रल्हादाक रक्षण केले आणि हिरण्यकश्यपूक हनन कश केले म्हणून मेन्शन केलेलं आसा. नेक्स्ट अंतू वामन अवताराचे वर्णन आसा. कशी देवान वामन अवतार घेवन भूमिक आणि देवतेक रक्षण केले आणि सकळांक रक्षण केले म्हणून मेन्शन केलेलं आसा. नेक्स्ट परशुराम 6th वर्सांतू परशुरामाना कशी क्षत्रियाक हनन करून रक्षण केले म्हणून मेन्शन केलेलं आसा. नेक्स्ट 7 वर्सांतू बलराम तांगेले इन्कार्नेशनाचे वर्णन केलेलं आसा. मागीर 8 वर्सांतू रामाले वर्णन केलेलं आसा. कशी दशमुख रावणाक हनन करून दश दिक्कांतू रावणाले मागते त्यांनी हनन केलेले म्हणून मेन्शन केलेलं आसा. नेक्स्ट 9th वर्सांतू बुद्ध अवताराचे मेन्शन केलेलं आसा. त्या वेळाक भरती प्राण्यांक अननेसेसरी मारता आशिल्लीची सो देवान कशी बुद्ध अवतार घेवन अहिंसे प्रचार केले म्हणून मेन्शन केलेलं आसा. नेक्स्ट 10 वर्सांतू कल्की अवतार हे आनी केजे आनी कल्की अवतारू कलियुगाचे एंड अंतू येता सते देव कल्की अवतार घेवन कशी देव भक्ताक रक्षण करतात म्हणून 10th वर्सांतू मेन्शन केलेलं आसा. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे कशी त्यांनी येतात म्हणून मेन्शन केलेलं आसा 10th वर्सांतू. सो 11th वर्सांतू हा जे समरी आसा 11th आणि 12th वर्सांतू. थँक्यू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अनंत अनंत धन्यवाद डॉक्टर कामाक्षी माताजी. मस्त भावपूर्ण जावन इतले मेलोडियस तुमगेलो वॉइस ऐकूक मस्त खुशी जाले. दशावतार स्तोत्र आणि अति तुम्ही बारी चंद कोण सांगून दिलेलं आसा. मस्त धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. आता मुखार आमी श्री नरसिंह नख स्तुती ऐकूया. आमगेल उटासाची अश्विनी कामत माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्ण. श्री माधवाचार्य रचित श्री नरसिंह नखस्तुती सांगतास. ओम श्री गुरुभ्यो नमः. पान्त्वस्मान् पुरुहूत वैरी बलवन मातंग मायघटा कुंभोच्छा द्रविपाठना धिकपटु प्रत्येक वज्रायिता श्रीमत्कण्ठी रवास्य प्रतत सुनखरा दारिता दूरा प्रध्वस्तद्भान्त शान्त प्रवितत मनसा भाविता भूरि भागै लक्ष्मीकान्ता समन्त कलयता शितु समं पश्यामि
युतमवस्तु दुरितरतो पास्तं प्रसूयुष्टमः यद्रुषोत्करदक्षनेत्र कुटिला प्राप्तोदिताग्निस्फुर हद्योतोपम विस्फुलिङ्गा भसिता ब्रह्मेश शक्रोत्करः આજે અર્થ વશસ ओ श्री नरसिंह तुगेल नंकुट आमक पूरा जनाके रक्षण दिवो रण अंतु सिंह शक्तिशाली हस्ती कशी आक्रमण कोरनो तजे नंगटा वोटू हस्तीचे मत्ते दोनी भाग करतकी तशीची नरसिंह देवु नंगटा वोटू देवाले वरदान मिळले असुरांक मारनु घालता पूरा यक्ष गंधर्व तुगेले नंगटाक नमस्कार करतांती ओ नरसिंह देवा लक्ष्मी देवी तुगे लगी रबून असता तुगेले काही उत्तम आणि कोणय ना तुगेले दृष्टी सूर्याले किरणा मनकेची उजवाड अस ओ नरसिंह देवा तुका जय जयकार हरे कृष्ण हरे कृष्ण अश्विनी माताजी भारी चंद कोण तुम्ही सांगले अर्थही मस्त अर्थपूर्ण असं फर्स्ट टाइम ऐकूच आहे त्याला मस्त खुशी झाली आणि आमगे भागवत पुराण कोंकणी मस्त सकट कीर्तन सांगला तुमका युट्यूबांत मेळटा तुम्ही वचून ऐकू येता आमगे वॉइस कितके मेलोडी आसा कितली खुशी झाली माताजी मस्त धन्यवाद अशी मुखारी येऊ का तुम्ही प्रतियंत पार्टिसिपेट थँक्यू माताजी हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण आता मी मुखारी नरसिंह स्तुती ऐकू मा आमगे लुटा सच्ची हर प्रेस मथुरा माताजी हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण मथुरा माताजी हरे कृष्ण हरे कृष्ण आज आम्ही नरसिंह जयंती एक सेलिब्रेशन करू आम्ही सकट मेळ्ळा एक उन्नत विचारू नरसिंह जयंती ते पयरी मात न्ही केदनाय हे नरसिंह हे आमगेले शरीर म्हणले एक खांबो हे शरीराची एक खांबो हे आमगेले भितर आशी पुरा हिरण्याक्षा म्हणके हिरण्यकशिपू हिरण्याक्षा म्हणके आसाची षड्वैरिಗಳು काम क्रोध मोह लोभ मद मत्सर हे राक्षस संहार करूक हे शरीर रूपी खांब्यातू नरसिंह आम्ही हाडका तेन्ना आमगेले हे राक्षस पुरा नरसिंह संहार करू भक्ती आमकां येता सो ते नरसिंहाक आम्ही प्रार्थना करूया आता कितकी जणांन पुरा नरसिंह स्तुती नरसिंह नकस्तुती ह्या पुरा सगळ्या प्रति दिवस हे नरसिंह पठण तरी केली तर जाल्यार आमकां खंडीत शत्रुभय विनाश जावन भक्ती आमगेले रोग बाधे प्रति एक नाश करतो तो नरसिंह तशी हांव नरसिंह स्तुती वाजिता आता श्री नरसिंह स्तुती उदय रवि सहस्य द्योतितं वृक्ष वीक्षं प्रलय जलदिनादं कल्पक्रध्वनि वक्त्रं सुरपति रिपुवक्षच्छेद रक्तोक्षितांगं प्रणत भयहरं तं नारसिंह नमामि प्रलय रवि करलाकार चक्रवालं विरलय दुरुरोचिरोचिता शान्तराला प्रतिभयतम कोपात्युत्कटोच्छाट्टहासिन् दह दह नरसिंहा सह्य वीर्याहितं मे सरसरवसपादापात भाराभिराव प्रचकित चल सप्तद्वन्द्वलोकस्तुतस्त्वं रिपुरुदिरनिशिकेणैव शोणाङ्घ्रिशालिन् दह दह नरसिंहा सह्य वीर्याहितं मे तव घन घन घोषो घोरमाघ्राय जङ्घा
परिघमलघु मूरु व्याज्य तेजो गिरिं च घन विघटितमागाद्वैत जंगाल संघो दह दह नरसिंहासह्य वीराहितं मे कटकी कटक राज्याद्धाटकाग्रस्तलाभा प्रकटपटति तत्ते सत्कटिस्ताति पट्टी कटुक दुष्टाटोपदृष्टि प्रमुष्टो दह दह नरसिंहासह्य वीर्याहितं मे प्रकरण कर वज्रोत्पात रुक्षारि वक्ष शिखरि शिखर रक्तैराक्त संदोह देह सुवलिभ शुभ कुक्षे भद्र गंभीर नाभे दह दह नरसिंहासह्य वीर्याहितं मे स्फुरयति तव साक्षात् सैव नक्षत्रमाला क्षपितदितिज वक्षो व्याप्त नक्षत्रमार्गम् हरिधर धर जान्वा सक्त हस्तद्वयाहो दह दह नरसिंहासह्य वीर्याहितं मे कटु विकट सटो घोद्भट्टनाद् भ्रष्ट भूयो घनपटल विशालाकाश लब्धावकाशम् कर परिघ विमर्द प्रोद्यमं ध्यायतस्ते दह दह नरसिंहासह्य वीर्याहितं मे हटलुट धलिगिष्टोत्कंठ दष्टोष्ट विद्युत शतशत कटिनोरपीठ भित् सुष्टु निष्ठां पटति नु तव कंठादिष्ट घोरांत्रमाला दह दह नरसिंहासह्य वीर्याहितं मे हत बहु मिहिराराभ सह्य संहार रहो हुत बहु हेति हेशिकानंत हेति अहित हित मोह संहन संयमास्यम् दह दह नरसिंहासह्य वीर्याहितं मे गुरु गुरु गिरिराजत्कंदरार्तगते वा दिनमणिमणि श्रृंगे वातवहिनी प्रदीप्ते ददति कटुद्भ्रंशे भीषणोज्जिह्वरक्ते दह दह नरसिंहासह्य वीर्याहितं मे अदरित विबुद्धाब्धि ध्यान धैर्यं विदीध्य विद विबुधद्रिशतापितेन्द्रारिनाशम् विददति कटोहोद्भट्टनेद्धाट्टहासं दह दह नरसिंहासह्य वीर्याहितं मे त्रिभुवनत्रयमात्रत्राणत्रष्टुतु नेत्र त्रयमतिलघितार्जिविष्टपा विश्वपादं नवतवर रविताम्रधारयन् वृक्षवीक्षं दह दह नरसिंहासह्य वीर्याहितं मे भ्रमद बिभव भूभृद्भूरि भूभार सद्भित् भिद बिनव विदुप्लु विभ्रमाधभ्र शुभ्र रिभुभव भय भेत्प्रासि भो भो विभाविर् दह दह नरसिंहा वीर्यहितं मे श्रवण कचित चंचत कुंडलोच्छंड गंध भ्रुकुटि कुटुल लाट श्रेष्ठ नासारुणोष्ठ वरद सुरद राजत केसरोस्सारितारे दह दह नरसिंहासह्य वीर्याहितं मे प्रविक चकचत्राज दत्न कोटिर्शालिन् गलगत गल दुस्रोधार रत्नांग दाढ़्य कनक कटक कांचि शिंजिनी मुद्रिकावन दह दह नरसिंहासह्य वीर्याहितं मे हरिधरम शिखेठो बाण चापे गदासन् मुसलमपि करभ्यामंकुशं पाशवर्यं करयुगल दत्तान्तस्रग्भिन्नारि वक्षो दह दह नरसिंहासह्य वीर्याहितं मे चट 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 दूरं मोह्य भ्रामयारिन् कड़ि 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 कायं ज्वारय स्फोटयस्व जहि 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 वेगं श्रात्रमं सानुबन्धं धर धर नरसिंहा वीर्याहितं मे विधिभव विभुदेश भ्रामक काग्निस्फुलिंग प्रसिविकोट दृष्टो जिह्व वक्त्रति नेत्र कल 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 कामं पाहि मां ते सुभुक्तं दह दह नरसिंहासह्य वीर्याहितं मे कुरु कुरु करुणां तां साकुरां दैत्यपोते दिश दिश विषादा मे शाश्वतीं देवदृष्टिं जय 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 मूर्ते नार्थ चेतव्यपक्षं दह दह नरसिंहासह्य वीर्याहितं मे स्तुत्रियं हि तग्नि सेविता नारसिंही तनुर्विपरिशान्ता मालिनी सावित्कोलं तदखिल गुरुमाग्र श्रीधरूपाल सद्भि सुनियमनय कृष्णे सद्गुणैर्नित्ययुक्ता लिकुचति लोक सूनु सद्धितार्थनुसारी
नरहरिनुतिमेतां शत्रु संहार हेतुम् अकृत सकल पाप ध्वंसिनीं य पठेतां व्रजति नरहरिलोकं कामलोभाध्यक्ष श्री इति श्रीमत् कवि कुलतिलक त्रिविक्रम पंडिताचार्य सुत नरसिंह स्तुति श्री कृष्णार्पणमस्तु. आज अर्थ संख्याक भारी कष्ट इत्तेची की तो नरसिंह आमगेले सक्कड भय रोग आमगेले विघ्न शत्रु सक्कड निवारण करता तसल नरसिंहाका नमस्कार म्हणून यो कवी सांगता. आम्ही नित्य हे पठन करता हांगा उल्लाला तू डेली हे पठन करताची हांवें हे पठन केले. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अनंत अनंत धन्यवाद माताजी. तुमगे तसं एक सिनियर डिवोटी आज आमगेलो टसाची आणि नरसिंह स्तुती इतली चंद करून तुम्ही पठण केले. मस्त खुशी दिसले माताजी. हांव मुलके देवस्थानांत प्रति आयतार सांजे नरसिंह स्तुती पठण करताची. हांव लास्ट टाइम वतना थंयचे भटमाम आणि थंय पाठशाला सिकताली चेडूंग आणि गांवची जनता ಒಟ್ಟು मेळून व्हडली क्राउड इतली चंद ते आयकेत माताजी. हांव ते नरसिंह स्तुती थंय ऑफिसांत कोण बूक घेवन आयली जाल्यार आनी कितें ओपन केलें ना. आदी तुमगेले आयकतना फास्ट ते म्हाका कुडग आसयले. आता हांव सिक्का म्हणलें तस माताजी. मस्त इन्स्पिरेशनल तुमगेले तुमक पळोवन आमी मस्त खुशी दिसता. धन्यवाद माताजी. अनंत अनंत धन्यवाद. हरे कृष्णा. आता नरसिंह कवचम स्तोत्र हांव सांगता. श्री व्यासदेव विरचित नरसिंह कवचम स्तोत्र. नरसिंह कवचम वक्षे प्रह्लादेनोदितं पुर सर्वरक्षाकरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसम्पत्करं चैव स्वर्गमोक्षप्रदायकं ध्यात्वा नरसिंहं देवेशं हेमसिंहासनस्थितं विवृत्तास्यं त्रिनयनं शरदिन्दुसमप्रभं लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं विभूतिभिरुपास्थितं चतुर्भुजं कोमलांगं स्वर्णकुण्डलशोभितं सरोजशोभितोरस्कं रत्नकेयूरमुद्रितं तप्तकाञ्चन संकाशं पीतनिर्मलवाससं इन्द्रादिसुरमौलिस्तः स्फुरन्माणिक्यदीप्तिभिः विराजितपदद्वन्द्वं शङ्खचक्रादिहेतिभिः गरुत्मता च विनयात् स्तूयमानं मुदान्वितं स्वरत्कमलसंहासं कृत्वा तु कवचं पठेत् नरसिंहो मे शिरः पातु लोकरक्षार्थसम्भवः सर्वगोपी स्तंभवास फालं मे रक्षतु ध्वनिं नरसिंहो मे दृशौ पातु सोम सूर्याग्निलोचनः स्मृतिं मे पातु नृहरिः मुनिवर्य स्तुतिप्रियः नासां मे सिंहनासस्तु मुखं लक्ष्मी मुखप्रियः सर्वविद्याधिपः पातु नरसिंहो रसनां मम वक्त्रं पात्विन्दुवदनं सदा प्रह्लादवन्दितः नरसिंह पातु मे कंठं स्कंदौ भूभृद् अनन्तकृत् दिव्यास्त्र शोभितभुजः नरसिंह पातु मे भुजौ करौ मे देववरदो नरसिंह पातु सर्वतः हृदयं योगी साध्यश्च निवासं पातु मे हरिः मध्यं पातु हिरण्याक्ष वक्षकुक्षी विदारणः नाभिं मे पातु नृहरिः स्वनाभि ब्रह्म संस्तुतः ब्रह्मांड कोटय कट्यां यस्यासौ पातु मे कटिं गुह्यं मे पातु गुह्यानां मंत्राणां गुह्यरूपदृक् ऊरु मनोभव पातु जानुने नररूपदृक् जंगे पातु धराभारा हर्ता योऽसौ नृकेशरी सुरराजप्रद पातु पादौ मे नृहरीश्वरः सहस्रशीर्षा पुरुष पातु मे सर्वशस्तनो महोग्र पूर्वत पातु महावीराग्रजोग्नितः महाविष्णु दक्षिणे तु महाज्वालस्तु नैऋतौ पश्चिमे पातु सर्वेशो दिशि मे सर्वतो मुखः नरसिंह पातु वायव्यां सौम्यां भूषण विग्रहः ईशान्यां पातु भद्रो मे सर्वमङ्गलदायकः संसार भयत पातु मृत्योर्मृत्युर्नृकेशरी इदं नरसिंह कवचं प्रह्लाद मुखमण्डितं भक्तिमान्य पटे नित्यं सर्वपापै प्रमुच्यते पुत्रवान् धनवान् लोके दीर्घायुरुपजायते यं यं कामयते कामं तं तं प्राप्नोत्य संशयम् सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूम्यन्तरिक्ष दिव्यानां ग्रहाणां विनिवारणं प्रचिकोरग संभूत विशापहरणं परम् ब्रह्म राक्षस यक्षाणां दुरोत्सारण कारणं भुर्जे वा तालपत्रे वा कवचं लिखितं शुभम्
करमूले धृतं येन सिद्धेयुः कर्म सिद्धयः देवासुर मनुष्येषु स्वं स्वमेव जयं लभेत् एकसन्ध्यं त्रिसन्ध्यं वा य पठेन्नियतो नरः सर्वमङ्गलमाङ्गल्यं मुक्तिं च विन्दति द्वां त्रिंशतिसहस्राणि पठेत् शुद्धात्मनां नृणाम् कवचस्यास्य मन्त्रस्य मन्त्रसिद्धि प्रजायते अनेन मन्त्रराजेन कृत्वा भस्माभिमन्त्रणम् तिलकं विन्यसेद्यस्तु तस्य ग्रहभयं हरेत् त्रिवारं जपमानस्तु दत्तं वार्यभिमन्त्र च प्राशयेत्यो नरो मन्त्रं नरसिंहाध्यानमाचरेत् तस्य रोग प्रणश्यन्ति ये च स्युकुक्षि संभवाः गर्जन्तं गार्जयन्तं निजभुजपटलं स्फोटयन्तं हठन्तं रूप्यन्तं तापयन्तं दिवि भुवि दिजं क्षेपयन्तं क्षिपन्तं क्रन्दन्तं रोषयन्तं दिशि दिशि सततं संहरन्तं वरन्तं वीक्षन्तं पूर्णयन्तं करनिकरशतैर्दिव्यसिंहं नमामि इति श्री ब्रह्माण्डपुराणे श्री ब्रह्माण्डपुराणे श्री प्रह्लादोक्तं श्री नरसिंह कवचं संपूर्णं श्री कृष्णार्पणमस्तु. नरसिंह कवच स्तोत्र आमका कीर्तना क्लासांतू हरग्रे सरस्वती माताजी आणि हरग्रे सखीचरण माताजीन शिकयले. तांकां अनंत अनंत धन्यवाद सांगता. तांणी शिकयले मी तम्हे आजी सांगू साध्य जाले. धन्यवाद माताजी. आज एक सान अर्थ सांगू प्रयत्न करता. भक्त शिरोमणी प्रल्हाद महाराजान सांगिल्ले नरसिंह कवच स्तोत्र मस्त पॉवरफुल आणि ऑस्पिशियस. नरसिंह कवच स्तोत्रांतू नरसिंह देवाले नामाचे रूपाचे शक्तीचे आभूषणाचे आयुधाचे ಬಗ್ಗೆ वर्णन केलेलं आसा. आमगेल हृदय कमलांतू नरसिंह देवा दवरलो देवाल नामाचे आणि रूपा वयर आमी मेडिटेट करून हे स्तोत्र प्रतिनित्य पठण केल्यारी सगळे ब्रह्मांडाक रक्षण करता देव आमगेले रक्षण करता म्हणून सांगला. लक्ष्मी नरसिंह सर्वोपद्रव नाश करता कष्ट निवारण करता सर्व संपत प्रदान करता आमगेल भौतिक आणि आध्यात्मिक प्रगती करता भौतिक बंधनातून आमकां मुक्ती दिता म्हणून सांगिल्लें आसा. तशी मुखारी देव कशी आमगेल प्रत्येक अंगांगाचे रक्षण करता म्हणून विस्तार जावन वर्णन दिलेलं आसा. नरसिंह देव सर्वव्यापी तो नरसिंह अवतारांत खंब्यांत आशिल्लो. त्यावेळी माताजीन सांगला वरी नरसिंह देव आमगेले वाणी आणि आमगेल कर्माचे प्रत्येक रिएक्शनातून आमगेल रक्षण करता. नरसिंह देवाल दोळो सूर्य आणि अग्नी असला वरी तो आमगेल दोळ्या रक्षण करता. ऋषी मुनीक अनुग्रह केला वरी आमगेल मेमोरी रक्षण करता. सिंहावरी नांक आशिल देव आमगेल नांका रक्षण करता. लक्ष्मी देवीक अत्यंत प्रिय जावन आशिल देव आमगेल तोंडाच रक्षण करता. पूर्ण चंद्रावरी सुंदर जावन आशिल देव आमगेले टेस्ट रुचीचे रक्षण करता. प्रल्हाद महाराजान प्रार्थना स्वीकार करून अनुग्रह केला वरी आमगेले आमकां अनुग्रह करता. दिव्य आयुध धारण पूर्ण आशिल्लो नरसिंह देव आमगेल भुज आनी गळ्याचे रक्षण करता. देवी देवताक वरदान दिल्लेलो देव आमगेले हृदय साइड्स हात प्रत्येक रक्षण करता. राक्षस हिरण्याक्षाक संहार केलेलो देव आमगेले चेस्ट वेस्ट नेवल थायस नीस प्रत्येक आमगेले अंगांग रक्षण करता. सर्वंतर्यामी देव आमगेले दोळ्याक भौतिक दोळ्याक दिसना तो नरसिंह अवतारांत अर्ध सिंह आणि अर्ध मनशाल रूपार आयलो आणि भुंयची बारवणी केले. नरसिंह देव सुप्रीम कंट्रोलर सुप्रीम एन्जॉयर मेगल सगळे देहात तो रक्षण करता म्हणून सांगिल्लें आसा. नरसिंह अवतारांत भयंकर रूप धारण केलेले विष्णू सक्कड दिकान आमगेल रक्षण करता. मृत्यू भयातकून आणि भौतिक बंधना चक्रातकून रक्षण करता. प्रल्हाद महाराजान सांगिल्ले हे नरसिंह कवचम स्तोत्र आम्ही भक्तीन श्रद्धेन आणि पठण केल्यारी प्रतिनित्य सर्व पाप नाश जाता. भौतिक इच्छ धनसंपत्त पुत्र दीर्घायुष्य विजय प्राप्ती जाता. सर्प आणि स्कॉर्पियन विष आणि ब्रह्मराक्षस भूत प्रेत यक्ष तसल्यान तकून आमगेल रक्षण जाता. कोण नरसिंह कवचम स्तोत्र हातार बरोवन घेताच की ताळेपत्रेक बरोवन कुटाला दवरून घेताच की तांगेले प्रत्येक ऍक्टिव्हिटीज परफेक्ट जाता. त्रिसंध्या कालारी आम्ही हे पठण केल्यारी आम्ही मस्त विक्टोरियस जाताची. शुद्ध हृदयान 32,000 टाइम्स रिसाइट केल्यारी मस्त ऑस्पिशियस म्हणून सांगिल्लें आसा. मेटिरियल एन्जॉयमेंट लिबरेशन हे नरसिंह कवचम स्तोत्र किंग ऑफ ऑल मंत्रास म्हणून सांगिल्लें आसा. तिलक कोरून आचमन करून दिसा 3 वेळा रिसाइट केल्यारी सर्व भय निवारण जाता. रोगरुची नाश जाता. सर्व इच्छा पूर्ती जाता. देवान नरसिंह अवतार घेवन गर्जन करून राक्षस हिरण्यकशिपू कशी गुणगले दुष्ट संहार शिष्ट रक्षण करचे दिव्य सिंहाल रूपार आशिल्ले नरसिंह देवाक हांव मेगेल रेस्पेक्टफुल ओबेसन्स अर्पण करता. हरे कृष्ण.
राजेश्वरी माताजी तुम्हें जॉइन झाले ऍक्च्युअली आज ही गावात पावसाने आशिल्ले निमित्ताने अवेलेबल नाशिल्लींची हरे कृष्णा माताजी तुम्ही कंटिन्यू करा. ओके हरे कृष्णा. आता मी नरसिंह प्रणाम मंत्र सांगून आमचे आईचे सेशन आम्ही एंड करूया. आमगे लोटसाची शिल्पा शेळई माताजी. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. नरसिंह प्रणाम मंत्र बाय व्यास मुनि. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहभीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम्. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहभीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम्. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहभीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम्. नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय प्रह्लादल्लाददायिने प्रह्लादल्लाददायिने हिरण्यकशिपूर्वक्षः हिरण्यकशिपूर्वक्षः शीलटङ्कनखालाय शीलटङ्कनखालाय इथो नरसिंह परतो नरसिंहो इथो नरसिंह परतो नरसिंहो यतो यतो यामि तथो नरसिंह बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहधिं शरणं प्रपदे नरसिंहधिं शरणं प्रपदे तव करकमलवरे नखाम् अद्भुतशृङ्गं दलित हिरण्यकशिपु तनुभृङ्गम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जयो नरसिंहदेव जयो नरसिंहदेव जयो नरसिंहदेव जयो नरसिंहदेव जयो भक्त प्रहलाद जयो भक्त प्रहलाद जयो भक्त प्रहलाद जयो भक्त प्रहलाद नित्य गौर हरि बोल हरि बोल हरि बोल नित्य गौर हरि बोल जयो जयो प्रभुपाद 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 जयो जयो प्रभुपाद. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अनंतानंत धन्यवाद शिल्पा शेळई माताजी. मस्त भावापूर्ण जाऊन सांगले तुम्ही. खुशी झाली. धन्यवाद. हरे कृष्णा. उल्लई तनकसने चूकी जला क्षम करायची. हरे कृष्ण प्रभुजी. सेशन एंड करचपा. वही माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण.